राव रे सावळेचो रूख मागे वच रे तू ओके रेडी आला मातशें बँड जा तुझ्या मोगा बासोदांच्या सोडूंक तो यार बोलले दोंगो तुझ्या मोगा बासोदांच्या सोटलो बाय बाय चेंगोर तू स्ट्रेट वचपाचें तू स्ट्रेट वचपाचें किडे खायत्रूचो ना म्हाका रावोंक तो या रुपाशी अरे सोयत रे म्हाका विसरोन तुवें कॅडबोरीतून आग्नेल काजार जावून रोगडोस तूं No! God, please, no! पिसो जाला वाजा Oh, no! सोटलो बाय बाय चेंगोर बोर या कोण चेड चेडवा बी उबा तो लकी आवते नाम कोण चेड्या को जायना रे उबार पागो जैसे तुम बाहरी कहां होगा तो कादर होगा ओके रेडी आ तो ओय रेडी Oh, no! ते किती गुण आहेत गो ते गुण ना मागतोय ना काय अब बोलो जाय ना रे ओके Oh, no! अंडरस्टँड No! God, please, no! हो आम्ही जा एक काम कर Vittorio Poiles pauti tuka poile राईट Oh, no! तुझ्या माझ्या गावात जायना Oh, no! मोगान तुझ्या पिसो झाला आजा तुका पयल्या शिवाय म्हज्या नावाक जायना बरं येईल एशी ऐसको मुर्गा अडको मातशें मोगान तुझ्या पिसो झाला आजा तुझ्या व्हिडिओ लागना तुका पयल्या अँड ॲक्शन Come, smile with you. Yogo. And his name is John C. Come. What's happened? And his
his name is John C. उंच येईल ना. आतवर काढू आतवर काढू And his name is John C. ओके. Oh no! मग हाईट रोहन दिसत आहे ना 2 hours later. ना पुतून घ्या. माझ्या मग तोंड दिसते पडलं ना. इकडे होता हाट करून मी घेऊन आहे. मी त्याचे तोंड दिसत द्या. ओके होय हाट करून मी त्याचे तोंड दिसून आहे. ओके रेडी येस फायनल घेऊन आहे तोंड घेऊन गेलं. Motoronge bulpashi Rawong toya rupashi अनेक घ्या. आत गुण आहे. Yes स्माइल. Motoronge bulpashi Rawong toya rupashi Oh no! कट. होय. Ready चल 1 2 3 गुण आहे का. Motoronge bulpashi Rawong toya rupashi Oh no!